थंड किती आहे वातावरण. खाली गर्दी ना हे शेपटी मग हलवतोय. बाजार आज थोडासा वेगळा म्हणजे चारकोप मार्केट आहे ना तिथे आज जाणं आहे. हे बघा मंदिर लागलेलं आहे फायनली. नमस्कार ताईंनो. म्हणजे आजच्या व्हिडिओची सुरुवात केलेली आहे रात्री उशिरा, म्हणजे जेवण वगैरे झाल्यानंतर हा व्लॉग मी स्टार्ट केलेला आहे. मी रात्रीचं थोडंसं वाघ्या आणि शेरू यांचं जे रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर करते. तर जेवण वगैरे झाल्यानंतर त्यांना रोज म्हणजे सकाळी तर नेतोच, पण रात्री पण उशिरा 10:30च्या नंतर आम्ही त्यांना एक राऊंड मारायला नेतो. काय बोलतो? चलो नीचे जाते हैं, जरा घूम के आता है. फॅन चालू आहे, बाकी काय नाही होणार. पंखा रे बंद पंखा रे, या पंखा काय बोलतोय. थंड किती आहे वातावरण. खाली गर्दी नाही होगा, खाली थंड नाही वाटत आहे. नाही वातावरण गार आहे. खाली गार नाही वाटत. मी खाल्ला आलो कोणतरी आलं बाहेर बघ. तर त्यांच्या राऊंड मारण्याचा जो टाईम असतो ना तो रात्री 10:30च्या नंतरचा, कारण तेव्हा माणसांची वर्दळ की नाही कमी होते ना म्हणून. आणि इथे कुणालचे काका बाहेरून आले. घरातलं कोणीही फॅमिली मेंबर जेव्हा बाहेरून येतं तेव्हा दोघांचं असं उड्या मारणे सगळं असतं. म्हणजे डोक्यावरून आपण हात फिरवला ना का ते शांत बसतात. तर मुंबईला येऊन आम्हाला मला वाटतं 15 दिवस होऊन गेले असतील. भाग्या शेरू कसे बऱ्यापैकी रुळलेत, पण अजूनही त्यांची भीती आहे थोडीशी. म्हणजे भाग्या आपला झालेला आहे बिंदास, पण शेरू अजून थोडासा घाबरतो. त्याच्यामुळे त्या दोघांना आम्ही एकटं अजिबात सोडत नाही. घरात कोणी ना कोणी त्यांच्यासोबत असतंच. काय झालं बेटा? बस खाली बस. शेरू ना खूप घाबरतो आपला. भाग्या बघा असा रिलॅक्स आहे, शेरू घाबरतो. तर सकाळच्या वेळेस पण एक 10 ते 15 मिनटं आणि रात्रीच्या वेळेस एक 10 ते 15 मिनटं असे 2 टायमिंगना फिक्स म्हणजे ठेवलेलं आहे त्यांच्यासाठी. आणि एक 10-15 मिनटं म्हणजे फिरलं ना त्यांना पण बरं वाटतं आणि पुरेसा होतो इतका वेळ. छोटा हे घे खा. हे शेपटी मग हलवतोय. आहे का काय माहिती. किती मस्त आहे ना, पण बिचारा घाबरला होता बघून. हा किती मस्त आहे बिचारा. हे बघ आमच्याकडे घाबरतात ते बघ. चला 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 चला. फास्ट आहे तुझं काय टेन्शन नाही. तर एकदा का लिफ्टमध्ये शिरले ना का त्यांना माहिती पडते की नाही आता आपण घरी चाललो आहे, आणि मग ते रिलॅक्स होऊन जातात. तर इथे घरी आल्यानंतर माझं जे काही डेलीचं रुटीन आहे रात्रीचं ते मी करून घेतलं आणि नंतर आम्ही झोपून गेलो. आणि नंतर दुसऱ्या दिवशी जे उरलेला ब्लॉग आहे तो तुमच्याशी मी शेअर करते. तर काय करते झोप इथे. भाग्या असतं झोपलाय बघ. ये शेरू ये इथे. नाश्ता वगैरे करून झाला आहे. गप झोपावं. वाघे बाघा झोपला आहे तो. ए मस्ती कर इकडे या. चल गाई कर. झोप आलं आहे पण सारखा हिरट्या घालतोय. चला गाई करा गाई करा. गुड बॉय गुड बॉय. काचा पण मी बंद करून टाकला, मला आवाज येतो ना म्हणून. ये बेटा ये. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आणि आत्ता वाजले बघा किती. घड्याळ कसं दिसते उलटं. 9:30 होऊन गेलेत, 9:45 व्हायला आलेत. तर एक 10-10:15च्या दरम्यान बाहेर जायचं आहे. भागा आणि शेरूनं यांचं खाणं संपलं आहे. ते पेडिग्री वगैरे असतं ते थोडंफार आणून ठेवते म्हणजे बरं पडतं.
म्हणजे अधूनमधून त्यांना खायला आवडतं. आणि दुसरी पण 2-3 कामं आहेत म्हणून जायचं आहे बाजारामध्ये. बाजार आज थोडासा वेगळा म्हणजे चारकोप मार्केट आहे, तिथे आज जाणार आहे. बघू आता 10च्या नंतर निघते. तर कुणालचे बाबा आता खाली गेलेले आहेत, त्यांचं काम होतं म्हणून. कुणाल पण बाहेर गेलेला आहे. येतील सर्व, मग नाश्ता वगैरे करून निघणार. मग चला सुरुवात करूया घरच्या कामाला. म्हणजे सुरुवात तर झालेली आहे, पण बाकीचं थोडंफार आहे ते आटपून घेते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मला वाटतं जास्त करून भाग्य आणि शेरू यांच्याच क्लिप असतील. मध्ये मला ना एका आपल्या ताईंची कमेंट आली की ताई तुम्ही दाखवा त्यांचं जे रुटीन आहे ना ते शेअर करा. म्हणून म्हटलं थोडंफार तुमचे शेअर करते म्हटलं आजच्या ब्लॉगमध्ये. तर इथे आम्ही घरातून बाहेर पडलो आणि चारकोप तुम्हाला म्हणाले मार्केट. तर इथे ना सेक्टर 8च्या आसपास काहीतरी ना इथे एक पेट शॉप आहे आणि तिथे सर्व जे डॉग फूड वगैरे ना ते सगळं मिळतं तिथे. हे आम्हाला माहिती नव्हतं, कोणीतरी आम्हाला सांगितलं की इथे ते आहे म्हणून. ऑनलाईन मी खरेदी करणार होती, पण ऑनलाईन खरेदी केल्यावरती म्हणजे ते सामान जे आहे ते यायला 2 ते 3 दिवस जाणार. आणि आज त्यांचं पेडिग्री आणणं गरजेचं होतं, कारण होतं त्यांचं पण संपायला आलं होतं. तर इथे आम्ही बघा चारकोपला पोचलेलो आहोत. तर त्यांना दोघांना की नाही लहानपणापासून घरचं अन्न खाण्याची सवय आहे, त्याच्यामुळे पेडिग्री वगैरे फारसं असं आवडत नाही. पण अधूनमधून असं कधी दिलं ना का आवडीने खातात ते. त्याच्यामुळे असं एखादं पॅकेट आहे ना मी आणून ठेवते. मागच्या वेळेस 2-3 किलोचं आणलं होतं, पण त्यांनी फारसं काही खाल्लं नाही. त्याच्यामुळे ह्या वेळेस आहे ना कमीच घेणार होती. आणि फायनली इथे बघा आम्ही त्या दुकानामध्ये पोचलो. तर इथे दुकानात भरपूर अशा ऑप्शन होत्या खाण्याच्या वगैरे, पण त्यांना कसं आम्ही कधी दिलेलं नाही आहे, त्याच्यामुळे काय घ्यावं हा मला प्रश्न पडला होता. मी फक्त इथे पेडिग्री खरेदी केली, बाकी मी काहीही घेतलं नाही. कारण हे दोघंजण खातील की नाही याची मला शंका होती. आणि बहुतेक सगळ्या वस्तू की नाही या महाग असतात, त्याच्यामुळे घेऊन जर का त्याने नाही खाल्लं तर सगळं म्हटलं वाया जाणार. त्याच्यामुळे फक्त मी पेडिग्री घेतलेलं आहे. हे बघा हे पॅकेट पण त्याने दाखवलं होतं बोनचं, पण ते सुद्धा मी नाही घेतलं. आणि शॉपिंग म्हणजे करून झाले आणि मग आम्ही घरी जायला निघालो. हे बघा ट्रॅफिकमध्ये फसलो आहे जाम. सगळ्या गाड्या समोरासमोर आलेल्या आहेत. कोण हलायला तयार होत नाही ना. आप अंदर जाओ, अंदर जाओ, आराम से खोलो. नहीं आएगा, खोलो आराम से. तो बाइक वाला बघ. तर घरी येईपर्यंत मला 12, 12:15 वाजले. जेवण करायचं बाकी होतं आणि घरातलं पण इतर थोडंसं काम बाकी होतं. तर सगळं पटापट करायला घेतले. एकीकडे मशीन लावली कपड्याची बाथरूममध्ये आणि एकीकडे पटापट भाकरीचं पीठ इथे मळून घेतलं. म्हणजे फक्त भाजी आणि भाकरी करायची असा विचार केला. तर दुसरं पण काम घरामध्ये चालू होतं. आज आपल्याकडे हे फर्निचरचं काम करणारे ते आले होते. म्हणजे मंदिर जे आहे ना देवाचं ते हे दुरुस्त करायला ते आले होते. थोडंसं जरा मंदिर आहे ना त्याचं प्लाय असतं ना ते काय निघालं होतं, म्हणून आमच्या सासूबाईंनी त्यांना बोलवलं होतं. ते पण काम बाहेर चालू होतं सर्व. आणि दुसरीकडे पण 1-2 ठिकाणी ना काहीतरी दुसरी कामं करायची होती. तिथे उशीर झाला होता म्हणून मग कुणालच्या बाबांनी मला मदत करायला सुरुवात केली. ते म्हणाले की भाजीसाठी मी तुला मदत करतो. तर त्यांनी भाजी चिरायला घेतली त्याने. आता पटकन म्हटलं काय बनणार, तर भाकरी आणि टोमॅटोची भाजी. तर पीठ मळून झालं आणि इथे पटापट मी भाकऱ्या करायला सुरुवात केली. बाकीचं जेवण जे होतं ना ते होतं थोडंफार रात्रीचं. आता काय होतं की हल्ली सगळेजण उशिरा येतात जेवायला, त्याच्यामुळे मग जेवण ना थोडंफार तरी उरलेलं असतं. आता उरलेलं जेवण असेल तर त्याचा मी नाश्त्यामध्ये वगैरे उपयोग करते, म्हणजे काही ना काही बनवते, पराठे वगैरे असं. पण आज वेळ नव्हता, सकाळी उठली आणि मार्केटमध्ये गेले, त्याच्यामुळे ते राहून गेलं. मग त्याच्यामुळे फक्त भाजी आणि भाकरी ते मी केलेली आहे. तर येते वेळी भाग्य आणि शेरू यांच्यासाठी चिकनसुद्धा मी घेऊन आले होते. ते कुकरमध्ये आल्याला पहिला बॉईल करायला ठेवलं आणि नंतरला मग इथे आमच्या जेवणाची तयारी नाही मी ती करायला सुरुवात केली. आज थोडासा दिवस ना माझा बिझी होता, म्हणजे जेवण वगैरे करून झाल्यानंतर पुन्हा मला बाहेर जायचं होतं. त्याच्यामुळे त्याच पद्धतीने पटापट सगळं काम मी करायला येते ना सुरुवात केली आणि झालं होतं सगळं वेळेत झालं होतं. ए वागिडी वागू आमच्या गाई केलेलं आहे बघा. वागू इथे सगळं ड्रिल मशीनचं काम चालू होतं ना, त्याच्यामुळे वाग्या झोपला आहे आता शांतपणे. हे बघा मंदिर लागलेलं आहे फायनली. आणि आतमध्ये बेडरूममध्ये पण काम चालू आहे. शेरू इथे ए शेरा अभू ये
ये शेरू घाबरला होता, ते ड्रिल मशीनचा आवाज होता ना, त्याने घाबरून गेला मग अशी. तर त्याला मी घेऊन बसले होते जेव्हा काम चालू होतं ना ड्रिल मशीनचं तेव्हा. अबू बस मी आली, तुम्हाला मी बाहेर आत्ता दाखवते. हां हे बघा पुन्हा शेरूला घेते. शेरू इथे चला या, चला या, काम चालू आहे तिकडे. भाऊ इथे बसा बेटा. बाहेर साफ केलं का बाकी आहे? बाकी आहे, साफ करायचं इकडे बाहेरचं. नाही उचललंय थोडंसं, हे बघा बाकी आहे. हा त्यांना शाळेवर जायचंय. बघ पुढे या. शेपटी बघ कशा घालते. चला गाई करा, थोडा वेळ गाई करा, मग थोड्या वेळाने आपण फिरायला जाऊया खाली. हां एवढे लाड केलं तर बाबा. वाघी ए वाघी, शेरू ह्याची झोप अर्धी झाली का शेरूची? हा थांब, त्यांचं काम होत ना. तर फायनली सगळं घरातलं काम बघा करून झालेलं आहे. म्हणजे हे जे काम आता चालू होतं ना थोडंसं घरामध्ये ड्रिल मशीनचं, सगळीकडे माती झाली होती. ते सगळं स्वच्छ करून घेतलं आणि आता जरा निवांत बसलेली आहे मी. ते बघा भाग्या शेरू झोपल्या आला ना, भाग्या जागा आहे आणि बाकी सगळीजणांना बाहेर गेलेले आहेत. माझं थोडंसं एडिटिंग बाकी आहे, ते आता मी करून घेते आणि मग रात्रीच्या जेवणाला सुरुवात. तर चला मित्रमैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ आता मी इथेच संपवते. आवडला असेल जरूर लाईक शेअर करा. बाय बाय सर्वांना.